आज आपण गव्हाच्या पिठाची चपाती कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी आपण हे 3 वाट्या गव्हाचे पीठ चाळून घेतले। प्रथम आपण यामध्ये छोटा चमचा मीठ टाकणार आहोत। ह्या वाटीच्या मापाने मी 3 वाट्या पाणी घेतले। पाणी आपल्याला जसे लागेल तसे आपण वापरायचे आहे। आता आपण पीठ मळून घेणार आहोत। आपल्याला वाटले तर 2 चमचे आपण तेल पण टाकू शकतो, पण मी नाही टाकणार तेल यामध्ये। आता मी पीठ मळते। पाणी थोडे थोडे करून टाकायचे। मध्यम पीठ मळून घेणार आहोत आपण, फार घट्ट नाही आणि फार पातळ पण नाही। पीठ असे व्यवस्थित मळायचे म्हणजे पोळी छान फुगते। आपण आता थोडं तेल घालणार आहोत। पीठ मऊ करून घेणार आहोत। आपले पीठ आता मळून झाले। हे 3 वाट्या पीठ होते, त्याला आपण 1 वाटी आणि थोडंसं वर पाणी लागलं। पीठ आता हे आपण थोडंसं कपडा असा ओला करायचा, याने आपण 15-20 मिनिटं हे पीठ झाकून ठेवायचं। तर आपण नवीन मुली जेव्हा पोळ्या करतात त्यांना जमत नाही ना, त्यांच्यासाठी हा उंडा घ्यायचा, असं मध्ये असं करायचं आणि दोन्ही साईडनी दाब द्यायचा असा। हा दाब दिल्यानंतर त्यात आपण तेल लावणार आहोत। तेल लावल्यानंतर त्यात थोडंसं पीठ घालायचं। नंतर हा असा उंडा एकावर एक ठेवायचा असं, आणि असं थोडंसं जास्त नाही दाबायचं, थोडंसं असं गोल करून घ्यायचा आणि असं पिठात बुडवून त्याची पोळी लाटायची। पोळी कधी पण काठात लाटायची, मध्ये जास्त लाटायची नाही। काठ आपले छान पातळ आले पाहिजे। पोळी आपली लाटून झाली। आपण आता त्याला थोडंसं तेल लावणार आहोत। आता मी तुम्हाला पोळीचा दुसरा प्रकार दाखवते। पोळी कशी लाटायची, उंडा कसा करायचा। असं आपण उंडा लाटून घ्यायचा, त्यावर आपण असं तेल लावायचं, याच्यावर असं पीठ भरभरायचं, परत अशी घडी करायची, त्याला परत तेल लावायचं, त्याला परत असं पीठ भरभरायचं, असं करायचं। मग अशा याची पोळी गोल येणार नाही। हे आपण असे थोडेसे आतमध्ये घ्यायचे, असे थोडं दाब द्यायचं त्यांना, असा उंडा गोल करून घ्यायचा, असं त्याची पोळी लाटायची। आता
ही पोळी पण अशीच काठात लाटायची. पोळीसारखी अशी प्रत्येकाला उलटी करायची, म्हणजे पोळी फुगते व्यवस्थित. एकाच साईडने पोळी लाटायची, अशी सारखी उलटी करत राहायची. जिथे जाड आहे तिथं पहिले लाटायची. हे बघा आपली पोळी लाटून झाली. आता याला आपण आता थोडंसं तेल लावणार आहोत. आपण आतमध्ये पीठ टाकल्यामुळे पोळी बघा किती छान फुलली. पोळीचा आता तिसरा प्रकार दाखवते मी. अशी पहिल्यासारखीच अशीच पोळी लाटून घ्यायची. आपण आधी असा उंडा लाटून घ्यायचा, त्याला तेल लावायचं, असं पीठ भरभरायचं. यावर पण असं पीठ भरभरायचं. हा उंडा आपण गोल नाही करणार, असंच लाटणार आहे. तरी मी पोळी गोल करून दाखवते. असं ठेवायचं. ही साईड त्रिकोणी, तिला आपण असं दाब द्यायचा, हिला पण असं दाब द्यायचा. त्रिकोणी उंड्याची गोल पोळी झाली. पोळी नेहमी काठात लाटायची, काठ पातळ पाहिजे. हे आपली पोळी तयार. ही त्रिकोणी उंड्याची पोळी जास्त फुगते. हे बघा. बघा किती छान आली आपली पोळी, किती छान फुलली. आतमधून याला असे पुढे येतात.